हॅलो स्टुडंट्स, मी तुषार चव्हाण. स्वागत आहे आपलं पार्थ सायन्स अकॅडमी या माझ्या यूट्यूब चॅनलवर. मागच्या लेक्चर्समध्ये आपण आपला जो पहिला चॅप्टर आहे रिप्रोडक्शन इन लॉवर अँड हायर प्लांट्स हा चॅप्टर कंप्लीट केला. फ्रॉम टुडे वी हॅव गोइंग टू डिस्कस द नेक्स्ट chapter, second chapter of our syllabus, that is reproduction in lower and higher animals. बघा, आजपासून आपण हा जो सेकंड चॅप्टर आहे हा सेकंड चॅप्टर सुरू करतो आहोत. आणि ॲज अ स्टुडंट ऑफ बायोलॉजी वी मस्ट नो दॅट आवर मेटाबॉलिझम इज possesses so many basic life processes, or living organism possesses so many basic life processes such that respiration, circulation, excretion, these all are life processes. Reproduction is also one of the very important life process. ज्या पद्धतीनं रेस्पिरेशन असेल, सर्क्युलेशन असेल, एक्सक्रिएशन असेल, त्याच प्रकारे रिप्रोडक्शन ही सुद्धा एक महत्त्वाची लाईफ प्रोसेस आहे. दॅट्स वाय वी मस्ट लर्न, वी हॅव लर्न द रिप्रोडक्शन इन द प्लांट्स. रिप्रोडक्शन आपण स्टडी केलं प्लांट्समध्ये, हायर प्लांट्समध्ये पण केलं, लोअर प्लांट्समध्ये पण केलं. इन द टुडेज लेक्चर वी हॅव कंटिन्यूड विथ रिप्रोडक्शन इन लॉवर अँड हायर ॲनिमल्स. लॉवर ॲनिमल्स म्हणजे काय आणि हायर ॲनिमल्स म्हणजे काय. रिप्रोडक्शन तर एक जनरल आयडिया आपल्याला आलेली आहे, मागच्या लेक्चर्समध्ये आपण ते स्टडी केलेलं आहे. पण इथे आपल्याला आपण आधी थोडंसं ज्याला आपण म्हणूया की थोडंसं आठवून बघूया की व्हॉट इज ॲक्च्युली रिप्रोडक्शन. रिप्रोडक्शन इज अ बायोलॉजिकल प्रोसेस. रिप्रोडक्शन ही बायोलॉजिकल प्रोसेस आहे in which the formation of new life takes place from its pre-existing life. बघा, प्री एक्झिस्टिंग लाईफ पासून नवीन जे काही लाईफ आहे ते लाईफ काय होतं त्या ठिकाणी फॉर्म होतं. नवीन लाईफ म्हणजे काय? प्रोजेनी. न्यू लाईफ मीन्स प्रोजेनी, ऑर वी ऑल्सो नोन इज कॉल्ड इट ॲज ऑफस्प्रिंग्स. त्यालाच आपण ऑफस्प्रिंग्स असं पण म्हणतो. आणि वी मस्ट know what is the basic difference in between lower animals and higher animals. lower animals कशाला म्हणायचं आणि हायर ॲनिमल्स कशाला म्हणायचं, हा एक बेसिक डिफरन्स जो आहे तो आपल्याला समजलाच पाहिजे. यासाठी तुम्हाला म्हणतो की आपला बेस पक्का पाहिजे. बेस पक्का असेल तर आपल्याला ह्या ज्या एक्झाम आहे, नॅशनल लेवल, स्टेट लेवल, ऑब्जेक्टिव्ह लेवलच्या एक्झाम, नीट, CET यांच्या क्वेश्चन पेपर सॉल्व करताना तरच आपल्यामध्ये कॉन्फिडन्स राहणार आहे. नाही तर कॉन्फिडन्स राहणार नाही. तुम्हाला सांगतो, प्रिपरेशन होणार नाही, तयारी होणार नाही. मग या ठिकाणी आपल्याला समजून काय घ्यायचंय की आपल्याला लॉवर ॲनिमल आणि हायर ॲनिमलमध्ये बेसिक फरक काय. 11वी सायन्स आठवून बघा. क्लासिफिकेशन ऑफ ॲनिमल्स चॅप्टर जो आहे त्या चॅप्टरमध्ये आपण लर्न केलेलं आहे काय की animals are basically divided into two groups, chordates and non-chordates. ॲनिमल्सला आपण दोन ग्रुपमध्ये डिवाइड करतो. पहिला आहे कॉर्डेटिक ग्रुप आणि दुसरा आहे नॉन कॉर्डेटिक ग्रुप. आता कॉर्डेट्स म्हणजे काय आणि नॉन कॉर्डेट्स म्हणजे काय? खूप सिंपल आहे, खूप सोपं आहे मित्रांनो. सोपं काय आहे? नोटोकॉर्ड जर प्रेझेंट असेल तर, जर नोटोकॉर्ड प्रेझेंट असेल तर त्याला आपण म्हणतो कॉर्डेटिक ॲनिमल. जर त्या लिव्हिंग ऑर्गॅनिझमच्या, लिव्हिंग ॲनिमलच्या शरीरामध्ये, बॉडीमध्ये जर नोटोकॉर्ड प्रेझेंट आहे तर त्याला आपण म्हणणार आहोत कॉर्डेटिक ॲनिमल, नोटोकॉर्ड. दॅट्स वाय कॉर्डेटिक. आणि जर ही नोटोकॉर्ड प्रेझेंट नसेल, इफ द नोटोकॉर्ड इज ॲबसेंट इन द ॲनिमल, then that animal is known as non-chordatic animal. त्या ॲनिमलला आपण नॉन कॉर्डेटिक ॲनिमल म्हणतो. नॉन कॉर्डेटिक ॲनिमल्स आर आल्सो कॉल्ड ॲज लॉवर ॲनिमल्स. हे जे नॉन कॉर्डेटिक ॲनिमल्स आहे, ह्या नॉन कॉर्डेटिक ॲनिमल्सलाच आपण काय म्हणतो? लॉवर ॲनिमल्स म्हणतो. द शेप डझंट मॅटर. आकार किती मोठा आहे हे मॅटर करत नाही.
जसं प्लांट किंगडम मध्ये आपण पाहिलं होतं, आकार काही अल्गल स्पीसीज अशा आहे की त्यांचा आकार 40 फूट, मरीन आल्गी काही अशा आहे गिलिडियम सारख्या 40 फूट, 50 फूट, 60 फूट, मीटर मध्ये 60 मीटर पर्यंत त्यांचा जो आकार आहे तो पसरलेला आहे. परंतु तरी त्यांना आपण हायर नाही म्हणत, त्यांना लोअरच म्हणतो. कारण काहीतरी बेसिक कॅरेक्टर आहे की ते कॅरेक्टर आपल्याला त्या आल्गीमध्ये पाहायला मिळत नाही. लोअर आणि हायर प्लांट्समध्ये ठरवण्यासाठी बेसिक कॅरेक्टर आहे. वॉटर व्हॉस्क्युलर सिस्टीम प्रेझेंट आहे की ॲबसेंट आहे. वॉटर व्हॉस्क्युलर सिस्टीम इतक्या मोठ्या मरीन आल्गीमध्ये ॲबसेंट आहे. दॅट्स वाय दॅट मरीन आल्गी इज नोन ॲज लोअर ॲनिमल्स. आकार डझंट मॅटर, आकाराला काही व्हॅल्यू नाही, काही किंमत नाहीये. तसंच ॲनिमल्समध्ये पण आहे की लोअर ॲनिमल आणि हायर ॲनिमल, द ॲनिमल्स बेसिक कॅरेक्टर काय या दोघांना रिडिफाईन करण्याचं, लोअर कशाला म्हणायचं आणि हायर कशाला म्हणायचं यासाठीचं बेसिक कॅरेक्टर आहे, लक्षात ठेवा. परत कोणीही सांगत नाही या गोष्टी कोणीही सांगणार नाही तुम्हाला. ज्या ऑर्गॅनिझममध्ये, ज्या ॲनिमलमध्ये नोटोकॉर्ड नाहीये, नोटोकॉर्ड इज ॲबसेंट, then that animal is known as lower animal and it is also called as non-chordatic animal. आणि ज्या ॲनिमलमध्ये नोटोकॉर्ड प्रेझेंट आहे then that animal is called as higher animal. त्या ॲनिमलला आपण हायर ॲनिमल म्हणतो. अँड द हायर ॲनिमल्स, फक्त आपण त्याला हायर ॲनिमल्सच म्हणतो असं नाही, तर तो जो हायर ॲनिमल आहे दॅट ॲनिमल इज ऑल्सो कॉल्ड ॲज कॉर्डेटिक ॲनिमल. त्या ॲनिमलला आपण कॉर्डेटिक ॲनिमल असं सुद्धा म्हणतो. दॅट्स वाय आय थिंक यू बिकम क्लिअर अबाउट द कन्फ्युजन ऑफ लोअर ॲनिमल्स अँड हायर ॲनिमल्स. लोअर ॲनिमल्स आणि हायर ॲनिमल्स याचं जे कन्फ्युजन आहे ते तुमचं इथं क्लिअर झालं असेल. रिप्रोडक्शनची जी डेफिनेशन आहे, कन्सेप्ट आहे, ती आपण लर्न केलेली आहे. इट इज द बायोलॉजिकल प्रोसेस टू फॉर्मेशन ऑफ लाईफ फ्रॉम इट्स प्री एक्झिस्टिंग लाईफ टू द न्यू लाईफ. मीन्स टू फॉर्मेशन ऑफ लाईफ, न्यू लाईफ बेसिकली फ्रॉम इट्स प्री एक्झिस्टिंग लाईफ. नवीन लाईफ सुरू होतं, प्रोजेनीचं लाईफ चालू होतं, इंडिव्हिज्युअल, नवीन इंडिव्हिज्युअलचं लाईफ चालू होतं. पण कोणापासून? फ्रॉम देअर प्री एक्झिस्टिंग लाईफ. प्री एक्झिस्टिंग लाईफ कोण आहे याच्यामध्ये? या ठिकाणी त्यांना आपण पॅरेंट म्हणणार आहोत. द प्री एक्झिस्टिंग लाईफ इज पॅरेंटल लाईफ अँड द न्यू लाईफ इज प्रोजेनी, द लाईफ ऑफ द ऑफस्प्रिंग्स. F1 जनरेशन, फिलियल जनरेशन ज्याला आपण म्हणतो ते आहे या ठिकाणी न्यू लाईफ. We have also learned in the last lectures, मागच्या लेक्चर्समध्ये, मागच्या चॅप्टरमध्ये आपण हे पण लर्न केलं की रिप्रोडक्शन इज डिवायडेड इंटू टू टाइप्स. बेसिकली रिप्रोडक्शन टेक्स प्लेस बाय टू डिफरंट टाइप्स. दॅट टाइप्स आर डिवाइडिंग ॲज असेक्शुअल रिप्रोडक्शन अँड सेक्शुअल रिप्रोडक्शन. या टाइप्सला आपण सेक्शुअल आणि असेक्शुअल रिप्रोडक्शनमध्ये या ठिकाणी डिवाइड करतो. असेक्शुअल रिप्रोडक्शन इट इज द फर्स्ट टाइप ऑफ द रिप्रोडक्शन. डेफिनेशन मी लिहिली नाही, गरज नाही डेफिनेशन लिहिण्याची, कारण मागच्या लेक्चर्समध्ये आपण बऱ्याच वेळेला डेफिनेशन स्टडी केलेली आहे. द रिप्रोडक्शन टेक्स प्लेस विदाउट द फ्युजन ऑफ गॅमेट. इट इज नोन ॲज असेक्शुअल रिप्रोडक्शन. द प्रोसेस, द मेथड इज नोन ॲज असेक्शुअल रिप्रोडक्शन. ज्या वेळेला रिप्रोडक्शनमध्ये कोणत्याही प्रकारचं गॅमेटिक फ्युजन इन्व्हॉल्व नसतं, गॅमेटिक फ्युजन झाल्याशिवाय रिप्रोडक्शन होतं, त्या रिप्रोडक्शनच्या पद्धतीला आपण काय म्हणतो? असेक्शुअल रिप्रोडक्शन असं म्हणतो. अँड असेक्शुअल रिप्रोडक्शन बिकम डिवायडेड इंटू सेव्हरल टाइप्स. बेसिकली इन द प्लांट्समध्ये पण आपण असेक्शुअल रिप्रोडक्शनचे प्रकार पाहिले. पण हिअर इन द टुडेज लेक्चर वी हॅव लर्न द असेक्शुअल रिप्रोडक्शन इन द ॲनिमल्स. आज आपल्याला ॲनिमल्समध्ये असणारे रिप्रोडक्शनचे टाईप पाहायचे. बिकॉज असेक्शुअल रिप्रोडक्शन इज ऑल्सो कॉल्ड एज ॲपोमिक्सिस. ॲपोमिक्सिस मीन्स ओनली अ सिंगल पॅरेंट इज प्रेझेंट इन द असेक्शुअल रिप्रोडक्शन. Only a single parent is present in the asexual reproduction. That's why it is asexual reproduction is common in the lower animals. Asexual reproduction is the characteristic feature of the lower animals. It become common. Lower animals means the animals have not
possesses the notochord ज्यांच्यामध्ये नाही अशा ॲनिमल्सला आपण लॉवर ॲनिमल्स म्हणतो. अँड ओनली अ सिंगल पॅरेंट इज प्रेझेंट इन द प्रोसेस. मीन्स इट इज नॉट रिक्वायर्ड मेल गॅमेट्स, फिमेल गॅमेट. The types of gametes or two different types of gametes are not required in this process. That's why the asexual reproduction involve only a single parent, and it is also known as apomixis. Now this apomixis having the progeny which become developed by the apomixis, by the asexual reproduction, involve only a single parent. That's why no genetic recombination takes place in the asexual reproduction. Genetic recombination asexual reproduction मध्ये होत नाही आणि म्हणून the progeny become clones to their parent, to its single parent. जी प्रोजेनी तयार झालेली आहे ही प्रोजेनी त्या सिंगल पॅरेंटची क्लोन असते, झेरॉक्स कॉपी असते दुसऱ्या शब्दात असं म्हणायचं झालं तर. आणि दॅट्स वाय asexual reproduction in the animals become divided into some types on the basis of formation of the individual or on the basis of formation of the progeny. प्रोजेनी कशी तयार होते आहे या बेसिसवर asexual reproductionला आपण या ठिकाणी काही टाइप्समध्ये डिवाइड केलेलं आहे. अँड आवर फर्स्ट टाइप दॅट इज गेम्युल फॉर्मेशन. पहिला जो टाइप आहे asexual reproductionचा हा आहे गेम्युल फॉर्मेशन. इट इज ओनली फाउंड इन द स्पंज. कायम लक्षात ठेवा, the basic phylum of the basic non-chordatic phylum, the first phylum of the non-chordates that become phylum porifera. non-chordates मध्ये non-chordatic ग्रुपचा पहिला जर काही बेसिक फायलम असेल तर तो फायलम आहे त्या ठिकाणी फायलम पोरिफेरा. आणि जर फायलम पोरिफेराचं बेस्ट एक्झाम्पल घ्यायचं झालं तर स्पंज बिकम फाउंड जनरली इन द मरीन वॉटर. मरीन वॉटरमध्ये म्हणजे हॅबिटेट जे आहे दे आर शोईंग द ॲक्वेटिक हॅबिटेट. ओके, ॲक्वेटिक हॅबिटेटला हे आहे आणि मरीन वॉटरमध्ये सापडतात. मग यांच्यामध्ये जे रिप्रोडक्शन होतं इन द स्पंज द रिप्रोडक्शन टेक्स प्लेस बाय असेक्शुअली बाय द गेम्युल फॉर्मेशन. गेम्युल, व्हॉट इज ॲक्च्युअली गेम्युल? इट इज द इंटरनल बर्ड ओनली फॉर्म इन द स्पंज. ओनली फॉर्म इन द स्पंज. ही इंटरनल बर्ड आहे स्पंजमध्ये फॉर्म होणारी. इट इज asexually produced mass. If that is not getting the appropriate condition like temperature, light, it hasn't hatched. It hasn't developed into new individual. But when it is getting the appropriate conditions for hatching, like temperature, water temperature, light, then only it become hatch and develop as a new sponge. That's why gemule formation it is nothing but the internal bird formation only found in the sponge. It is asexually produced mass and capable to develop into the new organism. First पहिला जो टाइप आहे asexual रिप्रोडक्शनचा दॅट इज गेम्युल फॉर्मेशन. एक्झाम्पल, बेस्ट क्लासिकल एक्झाम्पल दॅट बिकम स्पंज. याचं एकच एक्झाम्पल आहे फक्त बायोलॉजीमध्ये आणि ते आहे स्पंज. फक्त आणि फक्त स्पंजमध्ये आपल्याला गेम्युल फॉर्मेशन दिसतं, दुसरं कोणामध्येही गेम्युल फॉर्मेशन दिसणार नाही. द सेकंड टाइप ऑफ asexual रिप्रोडक्शन दॅट इज बडिंग अँड द क्लासिकल एक्झाम्पल दॅट इज हायड्रा अँड कोरल्स. हायड्रा सगळ्यांना माहिती आहे. कोरल, हायड्रा इज आल्सो हॅव्हिंग aquatic habitat and corals are specialized. They are only survive in the marine aquatic habitat. Marine aquatic habitat समुद्राच्या तळाशी सापडणारे हे कोरल्स असतात. Now this budding having what happens actually at the base of the hydra a small outgrowth is formed. Generally we learn this process in the 9th standard, 10th standard also. 9वी 10वीच्या सुद्धा सिलेबसमध्ये आपल्याला हा टॉपिक गेलेला आहे कुठे ना कुठे बर्ड फॉर्मेशनचा. आणि या बर्ड फॉर्मेशनमध्ये त्या हायड्राच्या बेसला एक आउटग्रोथ बर्ड तयार होते बडिंगमध्ये.
Now when later on, day by day, that the growth of that bird takes place. The bird grows. The bird grow होते, and after the completion of the growth, the bird itself detached from the main hydra and working as a new individual. ही जी बर्ड आहे ही त्या मेन हायड्रापासनं, म्हणजे ज्या हायड्राच्या बेसवर ही बर्ड ग्रो होत होती त्यापासनं डिटॅच होते आणि नवीन हायड्रा म्हणून त्या ठिकाणी काम करायला सुरुवात करते. द न्यू लाईफ स्टार्ट्स फ्रॉम द ओल्ड हायड्रा. जुन्या हायड्रापासून नवीन लाईफ त्या ठिकाणी सुरू झालेला आहे. अँड दिस प्रोसेस इज नोन ॲज बडिंग. It is very simple and very important process. The classical example of the budding is hydra. फक्त तुम्हाला या ठिकाणी थोडं कन्फ्यूज करण्यासाठी नीट किंवा सीईटीच्या एक्झाम मध्ये क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. डॅश डॅश ऑफ द फॉलोइंग इज शोइंग द बडिंग. डॅश डॅश ऑफ द फॉलोइंग ऑर्गॅनिझम शोज बडिंग. बडिंग हा खालीलपैकी कोणता ऑर्गॅनिझम दाखवतो. आता हे म्हटलं की आपल्याला पटकन उत्तर डोक्यात तयार राहतं काय की हायड्रा, पण तिथं ऑप्शनमध्ये हायड्रा दिलेलं नसणार आहे. त्या ठिकाणी 3 ऑप्शन काहीतरी चुकीचे असणार आणि एकामध्ये कोरल्स म्हटलेलं असणार आहे. त्यावेळेला आपण कन्फ्यूज होतो. आपल्याला वाटतं अरे आपल्याला तर फक्त हायड्राच माहिती आहे, पण नाही, फक्त हायड्रामध्ये बडिंग होतं असं नाही. तर कोरल्स आर आल्सो द क्लासिकल एक्झाम्पल ऑफ द बडिंग. Now then the next, that is regeneration. Asexual reproduction चा जो पुढचा टॉपिक आहे, पुढचा टाइप आहे, तो पुढचा टाइप आहे regeneration. What happens actually in the regeneration? Regeneration is also known as fragmentation. It become found in the worms. Worms मध्ये सापडतो. Basically planaria is the best example. प्लॅनेरिया हे रिजनरेशनचं किंवा फ्रॅगमेंटेशनचं बेस्ट एक्झाम्पल आहे. सपोज दिस इज वर्म अँड दिस इज अँटेरियर पार्ट अँड दिस इज पोस्टेरियर पार्ट. नाउ बोथ द पार्ट्स पुल द मिडल पोर्शन टुवर्ड्स देम. हे दोन्ही पण पार्ट या मिडल भागला स्वतःकडे ओढतात. अँड बाय द स्ट्रेचिंग द मिडल पार्ट बिकम ब्रेक डाऊन अँड द प्लॅनेरिया बिकम डिवाइड इंटू टू पार्ट्स. 2 fragments. Now one fragment having posterior portion, posterior part, but that haven't anterior part, and another fragment having anterior part but haven't posterior part. बघा याचे काय होतं, अँटेरियर आणि पोस्टेरियर म्हणजे टोकाचा, तोंडाचा आणि हा बॅक साईडचा, असे 2 पार्ट आहे प्लॅनेरियाला. वर्म आहे बेसिकली हा. हे दोन्ही पार्ट स्वतःला एकमेक ह्या मधल्या पोर्शनला स्वतःकडे खेचतात. लाईफ सायकल जेव्हा कंप्लीट होते ते त्यावेळेला इकडे खेचायला लागले की मधल्या भागावर स्ट्रेस क्रिएट होतो, मधला भाग ब्रेक होतो आणि ब्रेक झाल्यामुळे याचे 2 फ्रॅगमेंट तयार होतात. आता काय झालं, 2 फ्रॅगमेंटमध्ये एका भागाला एका बाजूला पोस्टेरियर पार्ट आहे आणि एका बाजूला अँटेरियर पार्ट आहे, पण दुसरा पार्ट त्यांच्याकडे नाहीये, रिस्पेक्टिव्हली नाहीये. मग काय झालं की जो पहिला भाग आहे की ज्याला अँटेरियर पार्ट आहे त्याच्यामध्ये ऑटोमॅटिकली डे बाय डे डेव्हलपमेंट होत जाते आणि पोस्टेरियर पार्ट तयार होतो. आणि इकडे सुद्धा सेकंडमध्ये डे बाय डे डेव्हलपमेंट होऊन अँटेरियर पार्ट तयार होतो अँड कम्प्लिटली डेव्हलप न्यू डॉटर हायड्रा, न्यू डॉटर प्लॅनेरिया. नवीन 2 डॉटर प्लॅनेरिया त्या ठिकाणी तयार होतात. दिस इज आल्सो नोन ॲज regeneration, or this process is known as fragmentation, and it is one of the important process of the asexual reproduction found in the worm, and the best example is planaria. And the last one, that is binary fission. शेवटचं जे आहे ते आहे बायनरी फिजन. we found the binary fission into the unicellular organisms only. Amoeba is the best example of the binary fission. What happens actually in the unicellular organism? The unicellular organism divides itself into 2 unequal cells when the life cycle become complete. Then the the mitosis takes place. Basically this is amitosis. हा अमायटोसिस यांच्यामध्ये होतं, म्हणजे अनइक्वल डिस्ट्रीब्युशन होतं सायटोप्लाझमचं आणि न्यूक्लिओप्लाझमचं. The unequal distribution, that's why the cells become unequal, the cells having asymmetrical. या सेल्स अनइक्वल आहे, या सेल्स ज्या आहे त्या असिमेट्रिकल सेल्स आहे. म्हणजे अशा प्रकारे आपल्याला हे बायनरी फिजन झाले. द क्लासिकल एक्झाम्पल ऑफ द बायनरी फिजन दॅट बिकम अमिबा. या बायनरी फिजनचं जे क्लासिकल एक्झाम्पल आहे, कायम लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, ते आहे अमिबा.
बघा, आज आपण नवीन चॅप्टर सुरू केला, सेकंड चॅप्टर सुरू केला. आपण टर्म बघितली, रिप्रोडक्शन काय आहे, असेक्शुअल रिप्रोडक्शन काय आहे, आणि असेक्शुअल रिप्रोडक्शनचे जे 4 टाईप आहे, गेम्यूल फॉर्मेशन, बडिंग, रिजनरेशन अँड बायनरी फिजन. दीज 4 आर द टाइप्स ऑफ द असेक्शुअल रिप्रोडक्शन. यू मस्ट ट्राय टू अंडरस्टँड धिस. यू मस्ट रिसाइट धिस. पुन्हा पुन्हा याची उजळणी करा, पुन्हा पुन्हा हे पाठांतर करा, लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. बघा, आपण अतिशय डिटेलमध्ये घेतो आहोत, पण बऱ्याच दिवसानंतर मी हे लेक्चर अपलोड करतोय. का बरं? कारण मला तुमच्याकडनंही प्रतिसाद अपेक्षित आहे. तुम्ही जास्तीत जास्त लेवलवर तुमच्या मित्रांना सुद्धा सजेस्ट करा की बायोलॉजीमध्ये आपल्याला ह्या चॅनलवर, पार्थ सायन्स अकॅडमी या चॅनलवर अगदी बेसिक कन्सेप्ट डिटेलमध्ये डिस्कशन आपल्याला याचं अवेलेबल आहे. तुमच्या मित्रांना पण सांगा, त्यांनाही त्याचबरोबर त्यांनाही चॅनलला सबस्क्राईब करायला लावा. त्याचबरोबर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करा, आणि व्हिडिओची किंवा चॅनलची जी लिंक आहे ती जास्तीत जास्त व्हॉट्सअप ग्रुपमध्ये शेअर करा, टेलिग्राम ग्रुपमध्ये शेअर करा. वेगवेगळ्या ग्रुपवर तुम्ही भरपूर ॲक्टिव्ह राहता सोशल मीडियावर, मला माहिती. या ग्रुप्समध्ये तुम्ही हे शेअर करा की जेणेकरून हे जे नॉलेज आहे हे आपल्या स्टुडंट कम्युनिटीमध्ये, स्टुडंट जे आहेत या स्टुडंट्सपर्यंत पोहोचलं पाहिजे, आणि ते तुम्ही कराल अशी मला अपेक्षा आहे. आजचं लेक्चर इथेच थांबूया. थँक्यू.